नमस्कार. आज आपण पनीरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे चितळेचं पनीर मी आणलेलं आहे. तर मसाले बघूया काय काय लागेल. कोथिंबीर घ्यायचं आहे, लसूण आणि अद्रक घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर मिक्सरमध्ये याची बारीक प्युरी करून घ्यायची. तर हे आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. वाटीत काढून घ्यायचे. त्यानंतर आपण टमॅटो, काजू आणि बदामची पेस्ट करून घेऊया. 9 काजू आहे आणि 7 बदाम आहेत आणि 3 टमॅटो आहेत. तर याची आपण पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट आपली तयार झाली आहे. तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. हे पण कट करून आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तेलामध्ये टाकण्यासाठी बघा आपण जिरे, 7-8 मिरे, 4 लवंगा, तेजपत्त्याची 3-4 पानं आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता आपण हे पनीर काढून घेऊया याच्यातून आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. तर हे मी जवळजवळ 1-1 इंचाचे तुकडे केलेले आहेत पनीरचे. आता कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आपल्याला. 3 ते 4 पळ्या तेल घ्यायचे आणि चांगलं कडक गरम होऊ द्यायचे. 3 ते 4 पळ्या घ्यायचे. आपल्याला आपलं पनीर जे आहे ते फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपलं पनीर असं मस्त खाताना सॉफ्ट मऊ लागलं पाहिजे, त्यासाठी ही खास प्रोसेस आहे. तर बघा ही व्यवस्थित कसं करायचं. तर ह्याला चांगलं कडक गरम होऊ द्यायचं या तेलाला. इतकं कडक की त्यातून वाफा आल्या पाहिजे त्या तेलातून. असं गरम झालं की मग आपण त्यामध्ये पनीर टाकून घेऊया. त्या तेलामध्ये आपण पनीर आपलं फ्राय करून घेऊया. एकदम कडक तापून घ्यायचं हे तेल, वाफा निघेपर्यंत. तर 20 ते 30 सेकंद आपण हे पनीर तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून आपले पनीर असे सॉफ्ट होतील. खायला एकदम सॉफ्ट लागतील. फक्त 20 ते 30 सेकंद. गॅसचा फ्लेम बंद करून टाकायचा आहे, नाही तर तुमचे पनीर जळू शकतात, कारण आपण तेल खूप कडक तापून घेतलेलं आहे. तर आपले पनीर फ्राय करून झाले, साईडला ठेवून देऊया. आता कढईतलं थोडं एक्स्ट्रा तेल जे आहे ते आपण काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण आपला मसाला फ्राय करून खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला आपण चांगला 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आपली कांद्याची प्युरी सगळ्यात प्रथम टाकणार आहोत. ही चांगली 2 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही पण 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला जो तिसरा मसाला आहे, टमॅटो आणि काजू बदामची पेस्ट, ही पण टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल आपला मसाला थोडासा जळतोय, तर आपण ह्याच्यामध्ये 1 अर्धा कप पाणी ॲड करू शकतो, ज्याने की आपले मसाले जळणार नाही आणि फ्राय करायला मदत होईल पाण्याची. मसाले अजून 2-3 मिनिटं फ्राय करण्यासाठी आपल्याला हेल्प होईल. तर हे आपले मसाले 2-3 मिनिटं झाले. हळद टाकून घेऊया, 1 छोटा अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट टाकूया, 1 चमचा. त्यानंतर 1
चमचा गरम मसाला टाकून घेऊया. आणि धणे जिरे पूड टाकून घेऊया 1 चमचा. मीठ टाकूया चवीप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता यात आपण थोडंसं पाणी घालू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल आपले मसाले थोडे ड्राय व्हायला लागले तर आपण याच्यात अर्धा कप पाणी ॲड करू शकतो, कारण आपल्याला हे मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे 2-3 मिनिटांसाठी. तर 2-3 मिनिटं आपण याला आता फ्राय करून घेऊया. आता आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू शकतो. तर याच्यामध्ये मी जवळजवळ दीड ग्लास पाणी घालते आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. तुम्हाला जर घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही कमी घालू शकता, आणि थोडी पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडं अजून जास्त पाणी घालू शकता. तर हे पाणी टाकून झाले, मिक्स करून घ्यायचे चांगलं. आता ह्याला उकळी काढून घ्यायची चांगली. याला उकळी आली. आता आपले फ्राय केलेले पनीर याच्यामध्ये टाकून द्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये बटर घालणार आहोत. बटर टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या भाजीला, त्यामुळे बटर टाकायला अजिबात विसरू नका. बस झाली तर आपली ही मस्तपैकी मसाला पनीर भाजी तयार आहे. अशा प्रकारे आपण घरी मसाला तयार करू शकतो. हा किती सोपा मसाला आहे बघू शकता तुम्ही. तर ही आपली सर्व करण्यासाठी भाजी तयार आहे. मस्तपैकी आपण ही नान रोटीसोबत सर्व करू शकतो.